युवराज सर्वदे इनके जानिब से रमज़ान के शुरकुंभे के सामान का तकसीम का प्रोग्राम रखा गया था। इसमें राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के रुपेश कुमार भोसले, सूर्यकांत शेरखाने, उस्मान सुगुर, अखलाक माशाड़कर, मौलाना रमज़ान, इम्तियाज निचलकर और मोहल्ले के चिरागली मोहल्ले के सभी जिम्मेदार मौजूद थे। राष्ट्रवादी के कार्याध्यक्ष युवराज अण्णा सर्वदे यांच्यातर्फे आज हा प्रभाग क्रमांक 5 मध्ये रमजान निमित्त दरवर्षीप्रमाणे सुरकुम्याचं साहित्याचं वाटप आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। या प्रसंगी आलेले लाड अखाडा युवक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवराजांना सर्वदे तसेच पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहेत, त्यांच्या वतीने आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे। मी आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत करतो व या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मी विजयंतीचे शहराध्यक्ष मी रुपेशांना बोलले भोसले यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक करावं। कोरोनाच्या काळापासून आजपर्यंत युवराजांना सर्वदेनी आपल्या सर्व दुःखामध्ये आणि आपल्या संकट काळामध्ये कशा पद्धतीने धावून आलेला आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की युवराजांना सर्वदे तुमच्यासाठी कुठंपर्यंत जातात, कुठंपर्यंत येतात, तुमच्या सर्व दुःखामध्ये येतात, हॉस्पिटल असू दे किंवा आणि तुमचं काही काम असू द्या, प्रत्येक ठिकाणी युवराजांना सर्वदे तुमच्यासाठी धावून येत असतात। आजही यानंतर रमजान मौलानांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावे। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह के फजल करम से एक दो साल लॉकडाउन की तवील मुद्दत के बाद ये खुशियों का मौका अल्लाह ने अता फरमाया और यहाँ पर जो है रमज़ान की खुशियों के मौके पर 29 रमज़ान हो चुके हैं और इंशाल्लाह मुकम्मल 30 रोज़े होने के बाद ईद का दिन है। और चूंकि हमारा ये खूबसूरत मुल्क हिंदुस्तान जिसके अंदर में पूरी दुनिया का वो वाहिद मुल्क है जिसमें हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब आपस में भाई भाई बनकर रहते हैं, एक दूसरे के त्यौहारों के अंदर शरीक होना, एक दूसरे की खुशियों के अंदर में शिरकत करना और एक दूसरे के काम आना, ये इसकी जो है एक यादगार मिसाल है। इसी मिसाल को अमली नमूना पहुंचाने के लिए हमारे युवराज अण्णा सर्वदे साहब माशाल्लाह इनकी जानिब से शीर खुरमे का सामान जो है माशाल्लाह यहाँ मुसलमान जो है महिलाओं और मुसलमान की बिरादरी के अंदर तकसीम किया जा रहा है। ये उनकी तरफ से जो है हिंदू मुस्लिम एकता की जिंदा मिसाल है। हम दुआ करते हैं कि अल्लाह ताला इसी तरीके से हमें एकता के साथ और आपस में प्यार मोहब्बत के साथ में हमेशा रहने की तौफीक अता फरमाए। मैं जो इनका जो है शुक्रिया अदा करता हूं, हमारी तरफ से सारे जिम्मेदारों की तरफ से पूरे मुस्लिम समाज की तरफ से इनका शुक्रिया अदा करता हूं। दुआ करता हूं कि अल्लाह ताला उनकी इन खिदमत को कबूल फरमाए और दुनिया आखिरत में कामयाबी का जरिया। अल्हम्दुलिल्लाह ये खुशी का मौका है और इसमें खुशी हमारी और बढ़ गई कि इसलिए हमारे इस मजलिस में हर तरह के लोग मौजूद हैं क्योंकि ईद की खुशी जो है ईद हर एक की होती है, सिर्फ हमारी ही नहीं होती है, हर एक की ईद होती है, हर एक की खुशी खुशी होती है, हर एक की खुशी में हर कोई शरीक होना ये सबसे बड़ी कामयाबी, यही उसकी कामयाबी है। एक दूसरे का हमेशा काम आना और एक दूसरे के साथ प्यार मोहब्बत और हमदर्दी का जज्बा।
बस क्या भी इधर इधर एक हिंदू मुस्लिम एकता व्हावी आणि याचा एक लोकांपर्यंत संदेश जावा त्या दृष्टिकोनानं हा कार्यक्रम आपण घेतला होता आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हा कार्यक्रम घेण्यात आला. तर ईद निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द सांगतो. इगल देतो रुको अवघ्या और एक जण आवा रुको रुको السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. الحمد للہ آج کے اس موقع پر یہ پروگرام جو رکھا گیا جس کے اندر ہمارے یورا جاننا سرودے صاحب ان کی طرف سے ईद की खुशियों के लिए शीर खुरमे का जो सामान तकसीम किया जा रहा है ये दरअसल हमारे मुल्क हिंदुस्तान की खूबसूरत मिसाल है. हमारा मुल्क हिंदुस्तान दुनिया का वो वाहिद मुल्क है जिसके अंदर हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब भाई भाई बन के रहते हैं. मुख्तलिफ किस्म के धर्म के लोग रहते हैं लेकिन आपस में मिलजुल कर रहते हैं और ये हिंदू मुस्लिम एकता की ज़बरदस्त जिंदा मिसाल है कि हमारे जो है युवराज अन्ना साहब ने पूरे मुस्लिम समाज के एतबार से इन्होंने ईद की खुशी के लिए नजराना पेश किया है. मैं अपनी जानिब से सारे जिम्मेदारों की तरफ से उस्मान भाई की जानिब से और पूरे मुस्लिम समाज की तरफ से इनका शुक्रिया अदा करता हूँ. दुआ करता हूँ कि अल्लाह ताला इनकी जो कुड़न है हिंदू मुस्लिम एकता पूरे मुल्क के अंदर जिंदा हो और पूरे मुल्क के अंदर इस एकता और प्रेम और मोहब्बत की जो है मोहब्बत के सबक सबको हासिल हो. ऐसी हम दुआ करते हैं और दुआ करते हैं कि अल्लाह ताला हमारे युवराज जन्नत साहब इनकी खिदमत को कबूल फरमाए इनको मजीद तरक्या से नवाजे. आज या ठिकाणी युवराज अन्ना सर्वोदय यांच्या मार्फत सर्वांना आपल्या रमजान निमित्त सुरकुम्याचं साहित्य आज या ठिकाणी वाटप करण्यात आलं. युवराज अन्ना सर्वोदयांचा एकच उद्देश आहे की आता ह्या सोलापुरात म्हणा राज्यात म्हणा जातीपातीचं राजकारण चालू आहे त्याला कुठेही थारा गालबोट लागू नये ह्या आमच्या सर्वांची इच्छा आहे. सर्व हिंदू मुस्लिम आपल्या हिंदूच्या सणामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि मुस्लिमांच्या सणामध्ये हिंदू लोक सामील झालं पाहिजे ही एकच भावना ह्या आमच्या युवराज अण्णांची आणि आमच्या पक्षाची भावना आहे. म्हणून आज ह्या ठिकाणी रमजानच्या सणामध्ये तुमच्या सणामध्ये आम्हाला द्विगुणित तुमच्या सणाचा वाटा तुमचा आनंदाचा वाटा आम्हाला मिळावा म्हणून ह्या ठिकाणी आमचे युवराजी सर्वदेनी आपल्या सणामध्ये सहभागी होण्याचा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. ते दरवर्षी आपल्या सणामध्ये सहभागी होतात परंतु यावेळेस देखील ते अति उत्साहाने ह्या ठिकाणी राज्यामध्ये देशामध्ये जे घाणेरडे राजकारण चालू आहे त्याला ही चपकार देण्याचं काम ह्या माध्यमातून झालेलं आहे. आणि उद्याच्या रमजाननिमित्त मी सर्वांना मुस्लिम बांधवांना माझ्या माता भगिनींना शुभेच्छा देतो रमजानच्या की आपला सण असाच द्विगुणित व्हावा आणि आपले सर्व संकट दूर व्हावे आणि आपण तुम्ही आम्ही सर्वजण आपण एकत्र येऊन सर्व उत्साह आणि सर्व सण एकत्र साजरा करण्याचा संकल्प या ठिकाणी आपण या निमित्तानं करूया. माझे सहकारी मित्र युवराज सर्वोदय यांनी जे आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे हे खरंच एक एकताचा संदेश देण्याचा त्यांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. युवराज सर्वोदय अनेक कार्यात ते सहभागी असतातच मुस्लिम समाजाचे असू दे किंवा बाकीच्या समाजाचे असू दे परंतु त्यांनी जे ये आज जे कार्य केलेलं आहे खरंच एक कौतुकास्पद आहे. मनाला काही हरकत नाही परंतु आज देशात जे रुपेश कुमार भोसलेने सांगितल्याप्रमाणे जी देशात तीळ निर्माण झालेली आहे त्याला चपराक देण्याचं हे एक चांगला उद्देश किंवा एक कार्य आहे मनाला काही हरकत नाही. तर युवराज सर्वोदय भविष्यात असंच यांना सहकार्य कार्य करत राहावं हीच अपेक्षा करतो आणि त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावं हे ईश्वर आणि अल्लाच्या मी प्रार्थना करतो आणि भावी नगरसेवक म्हणून बघावं अशी आमची सगळ्याची इच्छा आहे किंवा एक नेतृत्व हा परिचय जावावं आमच्या प्रभागातून अशी मी एक इच्छा व्यक्त करतो. जय हिंद जय महाराष्ट्र. आज्ञा मुस्तक.
प्रोग्राम करने का मकसद ये है कि हमारे मोहल्ले में जो ये एकता की मिसाल है, ये मैसेज जो है पूरे शहर में जाना, पूरे मुल्क में जाना, पूरी दुनिया में जाना है कि हम सब एक साथ रहते हैं, एक साथ मिल करके हम एक दूसरे के हमदर्दी और एक दूसरे के गम और उसमें खुशी में शरीक रहते हैं। हम अल्लाह ताला से दुआ करते हैं कि हमेशा हमारा कायम रहे।